नमस्कार मंडळी, आणखीन एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी सुप्रिया तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे। आता उन्हाळा चालला तर उन्हाळ्यामध्ये फारशी भूक लागत नाही आणि दुपारच्या वेळी प्रत्येक जेवणाला काय बनवायचं हा प्रत्येकाचा प्रश्न असतो। तो ह्या व्हिडिओमध्ये मी सॉल्व केलेला आहे आणि एकदम गावाकडच्या पद्धतीने मी दाखवलेला आहे। आपण सिटीमध्ये आपण गॅस असतो तर चुलीची चव कशी आणायची, मग मी गॅसवरती चुलीच्या चवीच्या पद्धतीने मी तुम्हाला हे भरीत दाखवलेलं आहे। त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा। प्रथम एक असं भरताचं वांग घ्यायचं आणि त्याला हाताने सगळीकडे असं तेल लावून घ्यायचं आहे आणि मी व्हिडिओमध्ये जसं दाखवते त्या पद्धतीने त्याला चाकूने असे काप टाकून घ्यायचे आहेत। आणि त्यानंतर आता हे त्यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत। त्याची साल वगैरे काढून घ्यायची नाही आहे, साल आहे तशी ठेवायची आणि जे ते काप केलेले आहेत वांग्याचे त्याच्यामध्ये हे लसणाच्या फोडी त्याचबरोबर एक मिरची सुद्धा आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत। जे घेतलेला वांगा आहे ते मस्त आता आपण फ्लेमवरती भाजून घेणार आहोत। जर तुमच्याकडे जाळी असेल तर त्या जाळीवरती ठेवून सुद्धा भाजून घेऊ शकता, पण मी डायरेक्टली फ्लेमवरती घेतलेला आहे। वांग छान शिजलेलं सुद्धा आहे। एका ताटामध्ये काढून बाजूला मी थंड होण्यासाठी बाजूला ठेवते। आता आपण पाहणार आहोत मस्त असा मिरचीचा ठेचा। त्यासाठी 10-12 मिरच्या घ्यायच्या आहेत, त्याचं देठं काढून घ्यायचे आहेत आणि तेल थोडंसं टाकून मस्त असं आपण ज्या मिरच्या आहेत त्या सगळ्या भाजून घेणार आहोत। आणि आता आपण त्याच्यामध्ये सोललेला जो लसूण आहे त्या आपण पाकळ्या थोड्याशा टाकून घ्यायच्या आहेत। अशामुळे टेस्ट एकदम मस्त येते। अशा पद्धतीचा ठेचा एकदा नक्की ट्राय करून बघा। आता थंड झालंय आणि आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ठेवते। आता आपण त्याच्यामध्ये टेस्ट वाढवण्यासाठी काही थोडेसे जिरे घालणार आहोत आणि त्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट एकदा ठेचामध्ये नक्की घालून बघा, खूप अप्रतिम चवीचा होतो। त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, थोडंसं आपण कोथिंबीर घालून घ्यायची आणि पाणी न घालता मस्त असा ठेचा रेडी झालेला आहे, बघू शकता। आहा, जबरदस्त, एकदम अप्रतिम चवीचा होतो। त्यानंतर आता आपण जे वांगही आपलं थंड झालेलं आणि आपले उरलेले भरताची प्रोसीड करूया। त्यानंतर त्याच्यामध्ये जे लसणाच्या पाकळ्या आणि मिरची जी आहे ती प्रथम आपण असं बाजूला काढून घेणार आहे। आपण लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्याची साल काढून घ्यायची आणि एक खलबत्ता घ्यायचा आहे। खलबत्त्यामध्ये त्या लसणाच्या पाकळ्या, एक मिरची व्यवस्थित काढून ठेचून घ्यायची आहे। बघू शकता, तुम्हाला वाटणार सुद्धा नाही आहे की आपण गॅसवरती एकदम चुलीच्या टेस्टचा आपण भरीत बनवू सुद्धा शकतो। बघा बाजूला ठेवून घेते। तोपर्यंत आता हे वांगही छान शिजून झालेलं आहे। त्याची जी सगळी साल जी आहे वरची काळी झालेली ती सगळी आता हाताने व्यवस्थित काढून घ्यायची आहे। शकता मस्त चाकूने छान मी बाजूला करून घेतलं आहे। त्यानंतर जे आपण लसूण आणि मिरची होतं ते छान खलबत्त्यामध्ये असं चेचून घ्यायचं आहे। त्यानंतर मगाची जी कढई होती ती घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपण जिरे घालून घेणार आहोत। त्यानंतर जे लसूण आणि मिरचीचे जे चेचून घेतलेलं आहे ते पण घालून घ्यायचं आहे। त्यामध्ये मध्यम आकाराचा एक कांदा घालून घ्यायचा आहे। कांदाही छान साधा सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे। तर कांदा छान परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो सुद्धा घालून घेणार आहोत। एकदम मस्त चवीचं असं हे भरीत होतं। आता टोमॅटो छान स्मॅश होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये टॉप सिक्रेट तुम्हाला कळालंच असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, म्हणजेच आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहोत। मीठ टाकल्यामुळे टोमॅटो छान स्मॅश व्हायला मदत होते आणि टोमॅटो एकदम स्मॅश जर त्यातलं जर भाज्या सगळ्या छान स्मॅश झाल्या असतील तर भरीत एकदम चवीला अप्रतिम चवीचं होणार आहे। मस्त असं झालेलं आहे। त्यामध्ये थोडेसे आपण हळद घालून घेतलेलं आहे, लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि छान आता परत एकदा मस्त परतून घ्यायचं आहे। तर त्यानंतर फायनली आता आपण जे वांग चांगलं स्मॅश करून घेतलेलं आहे ते त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान आता आपण सगळं मस्त एकजीव करून घेऊयात।
आता त्याच्यामध्ये 1 चमचा शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालून घ्यायचं आहे। असं शेंगदाण्याचं कूट सुद्धा घातल्यामुळे एकदम मस्त चवीला होणार आहे। आणि त्यानंतर फायनली मी थोडंसं मीठसुद्धा घातलं होतं, त्याचा व्हिडिओ स्किप झालेला आहे। आणि आता मीठ झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घातलेलं आहे कोथिंबीर। मस्त असा भरीत रेडी झालेला आहे। आता आपण ज्वारीची भाकरी बघूयात। त्यासाठी थोडंसं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि आता मस्त अशी आपण गरमागरम ज्वारीच्या भाकरी एकदम परफेक्ट पद्धतीच्या पाहूयात। मस्त असं मी मळून घेतलेलं आहे पीठ आणि छोटे छोट्या अशा मी ज्वारीच्या भाकरी करून घेणार आहे। आता बघू पीठ हे जितक्या वेळ तुम्ही जास्त मळाल तितके भाकरी तुमची मस्त व्हायला मदत होते। बघू शकता ही मस्त असं भाकरी तयार करून घेत आहे। मस्त अशी आता आपली भाकरी तयार झालेली आहे। मी गॅसवरती एक तवा गरम करायला ठेवला होता। तवाही छान गरम झालेला आहे। त्याच्यावरती आपण गोल गोल भाकरी जी आहे ती टाकून घ्यायची आहे आणि आता साधारणतः 30 मिनिटांनंतर आपण पाणी वगैरे लावलेली बाजू जी आहे ती उलटी करून भाजून घ्यायची आहे। मी ही डायरेक्टली फ्लेमवरती भाकरी कशी भाजायची मी ती दाखवलेली आहे। एकदम मस्त होते आणि जे नवशिक आहोत त्यांनाही परफेक्ट ही भाकरी जमणार आहे। बघू शकता एक बाजू भाजल्यानंतर आता मी डायरेक्टली तवा बाजूला करते आणि डायरेक्टली फ्लेमवरती ही भाकरी मस्त आपण भाजून घेणार आहोत। एकदम बघू शकता कसली मस्त अशी फुगलेली आहे गरमागरम भाकरी आणि जो केलेला मिरचीचा ठेचा आणि त्यासोबत जे वांग्याचं भरीत एकदम अप्रतिम अशी दुपारची थाळीचं मेनू होणार आहे। तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा। लगेच मी ताट डेकोरेट करायला घेतलेला आहे। त्यामध्ये जो घेतलेला ठेचा आहे तो घालायचा आहे। त्यासोबत तुम्ही तेलही घेऊ शकता, पण मला दह्यासोबत खूप आवडतं त्यामुळे दही घातलेलं आहे। आता छान मिक्स केल्यानंतर आता आपण एका साईडला जे भरीत केलेलं आहे ते भरीत घालून घ्यायचं आहे। त्यानंतर काही सलाड केलेलं आहे, टोमॅटोचे काप, काही काकडीचे काप ते घालून घ्यायचे आहेत। आणि आता आपण दुपारच्या वेळी बनवतो तर अर्थातच ताक तरी आलंच आणि मस्त गरमागरम भाकरी। आजची कशी वाटली रेसिपी? आवडली असेल थाळी तर खाली लाईक बटन दिले लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटू तशाच एका छानशा रेसिपीसोबत। धन्यवाद।